कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थ नगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे। कोल्हापूर, सांगलीपेक्षाही कमी दरात घरगुती व ऑफिससाठी लागणारं सर्व प्रकारचं फर्निचर आता आपल्या जिल्ह्यात उपलब्ध झालं आहे। वैभववाडी येथील भैरी भवानी उद्योग समूहात फर्निचरचं नवं दालन सुरू झालं आहे। दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती या दालनाचा शुभारंभ झाला आहे। प्रत्येकाच्या घरी व ऑफिससाठी लागणारं फर्निचर आता आपल्याला होलसेल दरात उपलब्ध होणार आहे। वैभववाडीतील कोकिसरे घंगाळेवाडी येथील उद्योजक गिरीधर रावराणे यांनी आपल्या भैरी भवानी उद्योग समूहात भैरी भवानी फर्निचर अँड ट्रेडिंग कंपनीचा शुभारंभ केला आहे। दसऱ्या दिवशी याचं ओपनिंग झालंय। या नव्या दुकानात कपाट, खुर्ची, टेबल, डायनिंग टेबल, सोफा, बेड यांसह घरगुती व कार्यालयीन वापरातील सर्व प्रकारचं फर्निचर या ठिकाणी उपलब्ध झालं आहे। विशेष म्हणजे येथील रेट हे होलसेल रेट आहेत। कोल्हापूर, सांगली येथे उपलब्ध असणाऱ्या किमतीपेक्षा कमी आहेत। तसंच ग्राहकांसाठी आणखी विशेष बाब म्हणजे येथे खरेदी केलेल्या मालाची मोफत घरपोच सेवा दिली जाते। मग सणासुदीच्या दिवसात घरी नवीन फर्निचर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर इथून अवश्य खरेदी करा। दर्जेदार माल व उत्तम सेवा नक्कीच आपल्याला मिळेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।